खापी मासे आज मला बाजारात मिळाले. एक वाटा स्वस्त मिळाले. 100 रुपयात एक वाटा. छोटे आहेत, थोडे मोठे छोटे मिक्स. मोठे आपण फ्राय करणार आहोत आणि छोटे आपण रश्श्यामध्ये मालवणी सार बनवणार आहोत. चवीला अप्रतिम पापलेटसारखीच चव. मध्ये एक काटा आणि स्किनवर एक छोटासा बारीक, हा बघा मी जो काढते आहे ना, तो एक चरचरीत काट्याचा प्रकार असतो. तो सुरीने काढून टाकायचा असतो, कारण तो खाताना मग दाताखाली येतो आणि थोडासा टोचतो तो. ते काढून घेतलं ना तर हा परफेक्ट पापलेटसारखाच मासा आहे. पहिलं त्याला क्लीन करून घेऊया. सिंपल क्लीन करायचं आहे. रश्श्यात टाकायला नुसतं डोकं, शेपटी आणि बाजूचे कल्ले काढणार आहे. तळण्यासाठी आपण डोकं, शेपटी काढून मधला तो काटा काढून वर चिरा काढून घेणार आहे. जसं पापलेटला करतो तसंच. हे मोठे पण मिळतात आणि चवीला खूप छान लागतात. हे छोटे होते म्हणून मला स्वस्त मिळाले. तर पहिले आपण क्लीन करून घेऊया आणि चला तर बघूया खापी मासा फ्राय आणि मालवणी रस्सा कसा बनवायचा. चमचमीत आणि झणझणीत. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम चवीला लागणारा. परफेक्ट आपले कटिंग झाले. आता त्याला चिरा बघा कशा व्यवस्थित पडल्या आहेत. आतपर्यंत मसाला जाण्यासाठी मीठ लावायचं 1-2 चमचे आणि मसाला रेडी करेपर्यंत मीठ लावून आपण ठेवणार आहे. मीठ लावल्याने काय होतं, त्याचा जो उग्र स्मेल असतो तो आणि कचरा काय असेल तर तो निघून जातो. मासे स्वच्छ होतात. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, पाव चमचा मेथी दाणे, त्रिफळं 7-8, 1 लसूण कांदा, 1 वाटी ओले खोबरे, पाव चमचा हळद, 1 छोटा टोमॅटो, 2 छोटे मद्रासी कांदे घेतलेत, 2 संकेश्वरी मिरच्या आणि 1 फोडणीसाठी मद्रासी कांदे 2 फोडणीसाठी घेतले. आता हे सगळं गरगरीत आहे ना, मऊ वाटून घ्यायचं. संकेश्वरी मिरच्या माझ्याकडे भरलेल्या होत्या. तुम्ही बेडग्या पण घेऊ शकता. 1 काश्मीरी मिरची रंगासाठी पण टाकू शकता, पण ही मिरची ना तिखट पण आहे आणि रंग पण चांगला आहे. गरगरीत मऊ वाटून घ्यायचं मिक्सरला. मिरच्या मी भिजत घातल्या होत्या, त्यामुळे त्या मऊ छान वाटल्या जातात. आता फोडणीमध्ये खोबरेल तेलात कांदा, 2 कांदे बारीक चिरलेले, कढीपत्ता घालून छान लाल रंगावर परतून घ्यायचं आणि त्याच्यात मग आपण वाटलेलं वाटण आहे ते घालायचं आणि हवं तेवढं पाणी घालून ते पातळ करायचं. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे. कोथिंबीर थोडी फोडणीत घातली, चव चांगली येते. आता वाटण घालून छान परतून आपण पाणी घालूया आणि चांगली उकळी आली साराला की मग आपण ते खापी माशाचे छोटे जे होते बाजूला काढलेले ते टाकणार आहोत. कोकमं टाकली 1 5-6 आणि उकळी आली आहे मस्त. तर खापी माशाचे मी 5 ठेवले होते खापी मासे छोटेवाले, ते मी रश्श्यामध्ये सोडणार आहे आणि चांगलं 5 मिनटं रटरटावून उकळी आणणार आहे की आपलं मालवणी सार तयार आहे. बघा मस्त परफेक्ट रंग, 2 मिरचीमध्ये रंग बघा काय छान आला आहे साराला. मीठ चवीनुसार ऑलरेडी वाटणात आपण घातलं होतं. वरून हवं तर तुम्ही चव घेऊन घालू शकता. गार्निशिंग कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता फ्रायसाठी आलं लसूण पेस्ट 1 चमचा, लाल तिखट, हळद आणि धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा आणि कोकमाचा आगळ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. हे सगळं मिक्स करून त्या माशामध्ये छान मसाला असा चोळून भरायचा आहे. वरनं चोळला ना की आतमध्ये, कारण त्या चिरांमध्ये एक भरत बसलं तर वेळ फुकट जातो. वरनं असा दाबून जोरात चोळायचा, तो मसाला आतपर्यंत जातो आणि मस्तपैकी त्याला ठेवायचं आहे एक अर्धा तास मॅरिनेट व्हायला. नाही ठेवलं लगेच झटपट फ्राय केलं तरी चालतं. फ्राय करण्यासाठी रवा, बेसन आणि तांदूळाचं पीठ, त्याच्यात थोडं मीठ आणि लाल तिखट घालून चांगलं कोट करायचं माशांना आणि मासे दोन्ही बाजूने कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. मीडियम टू हाय गॅसवर फ्राय करायचे झटपट. खूप वेळ फ्राय केलं की मासा कडक होतो, त्यातलं आतलं मॉइश्चर जातं. प्रत्येक रेसिपीत मी हे सांगते आणि बेचव लागतो. दोन्ही बाजूने मस्त लालसर रंगावर फ्राय झालं की तयार आहे आपला खापी माशाचं मालवणी सार आणि खापी मासा फ्राय.
राईसबरोबर, उकड्या तांदूळ असेल तर अप्रतिम, चपातीबरोबर, भाकरीबरोबर आस्वाद घ्या. स्पेशल मासा फ्राय.